कलिंगडचं ज्यूस बनवते आहे. त्याचं लागणारं साहित्य दाखवते. हे कलिंगड आहे, हे सगळं कापून घेवलं आहे. आणि हे ना कापून घेतलंय मी, आणि हे पण त्याच्यामध्ये कापायचं आहे. एवढं छोटं मोठं आणलं होतं कलिंगड, त्याचा 2 ग्लास ज्यूस बनेल. आता हे पण आहे ना त्याच्यामध्ये कापून घ्यायचं आहे. मी तुम्हाला दाखवले हे कसे कापायचे, ते अशी फोडं करून घ्यायची आणि मिक्सरला लावायची आहेत. मी हे सर्व कापून घेते. मी एवढं सगळं कापलं आहे. आता मी तुम्हाला कापून दाखवते. हा कच्चा भाग आहे ना, हा नाही घ्यायचा. लाल तेवढा आहे ना, लाल घ्यायचा. आणि कापताना कसं हात सांभाळून कापायचं. हे 2 पीस ठेवले आहेत नाही ते, हा आणि हा. हे कसं ग्लासावर सजवण्यासाठी ठेवलं आहे. आणि कलिंगड केवढं होतं माहिती आहे का? असं हे एवढं होतं, छोटं होतं. आणि हे कसं हे आता कापलं आहे ना, हे एकदा वाटायचं आणि हे एकदा वाटायचं, म्हणजे 2 ग्लास ज्यूस बनणार आहे याचं. आणि याच्यासाठी आहे ना लागणारं साहित्य दाखवते. हा आल्याचा रस आहे, थोडासा काढला आहे. 1 तुकडा म्हणजे 1 इंच तुकडा होता, त्याचा रस काढला आहे. हा अर्धा लिंबूचा ज्यूस आहे. ही साखर आहे, म्हणजे एका ग्लासला 1 चमचा साखर घ्यायची. आणि हे मीठ आहे. मीठ कसं आपल्याला चवीपुरतं घ्यायचं, म्हणजे थोडंसं टाकायचं. मी दाखवेन तुम्हाला. आता मी पहिलं काय करते, हे आहे ना ह्याच्यामध्ये साखर टाकून हे मी पहिलं ज्यूस बनवते. मिक्सरला लावून फिरवून घेते. हे 1 ग्लास ज्यूस होणार आहे, त्याच्यासाठी 1 चमचा साखर घ्यायची अशी, कारण ते गोड असतं ना. आणि थोडंसं मीठ घ्यायचं, असं थोडंसं मीठ घ्यायचं. हे तर मी पहिलं मिक्सरला लावून टाकवते. हे ज्यूस बनवलं आहे कलिंगडचं, ते मी आता ग्लासात ओतते. मी छोटं आणलं होतं, त्याचे 3 ग्लास झालेत. आता याच्यामध्ये आहे ना, हा लिंबूचा ज्यूस आहे ना, हा थोडा थोडा टाकायचा. आणि हा अद्रकचा रस आहे. ते असं मिक्स करायचं. आता मिक्स केलं आहे. आता याला असं म्हणजे थोडंसं जुवायचं. आहे ना, हा माझ्या मुलाचा मित्र आहे, एकदम खास आहे. आणि बेस्ट फ्रेंड म्हणतात ना, तसं आहे. एकदम जीवाला जीव देण्यासारखं आहे. त्याला मी आज ज्यूस प्यायला बोलवले, आणि तो ज्यूस पिणार आहे कलिंगडचं. आणि कसं झालं ते सांग. मस्त झालं, मस्त झालं. छान झालं. ती सगळं ज्यूस मस्त झालेला आहे कलिंगडचं, छान झालं आहे. तुम्ही पण असं आहे ना कलिंगड आणा आणि असं ज्यूस बनवा मस्तपैकी, आणि मला सांगा.